नवीन अक्षरांचा अभ्यास करण्याअगोदर आपण आतापर्यंत शिकलेल्या अक्षरांची उजळणी म्हणजेच रिव्हिजन करूया. प्रथम आपण स्वर बघूया. अ, आ, ई, ई, उ, ऊ, रू, ए, ऐ, ओ, औ, औ, आहा. त्यानंतर आपण काही व्यंजन अक्षरांचा अभ्यास केला. चला तर बघूया, तुम्हाला आठवतात का? क, क कमळ, क कढई, क कप, ख, ख खडू, ख खटारा, ख खजूर, ग, ग गणपती, ग गजरा, ग गवत, घ, घ घर, घ घड्याळ, घ घरटे. ज्ञ ह्या अक्षराचा उच्चार तुम्हाला नाकांतून करायचा आहे. आता आपण या नवीन अक्षरांचा अभ्यास करूया. च, च चमचा, चमचा म्हणजेच स्पून. च चटई, चटई म्हणजेच मॅट. च चहा, चहा म्हणजेच टी. छ, छ छत्री, छत्री म्हणजेच अम्ब्रेला. छ छत, छत म्हणजेच रूफ. छ छडी, छडी म्हणजेच स्टिक. ज, ज जहाज, जहाज म्हणजेच शिप. ज जत्रा, जत्रा म्हणजेच फेर. ज जग, झ, झ झबले, झबले म्हणजेच किड्स ड्रेस. झ झरा, झरा म्हणजेच वॉटरफॉल. झ झगा, झगा म्हणजेच लॉंग ड्रेस. न्य. थँक यू चिल्ड्रन.